आता आपण चिन्हांच्या लयबद्ध मांडणीकडे वळूया. या ठिकाणी एक चिन्ह मालिका दिलेली आहे. या चिन्ह मालिकेमध्ये जर आपण काळजीपूर्वक निरीक्षण केलं तर हे जे बाणाचं चिन्ह आहे हे घटीवर दिशेनं फिरतंय आणि हे जे चिन्ह आहे हे प्रतिघटीवर दिशेनं फिरतंय. बघा, या ठिकाणी प्रतिघटीवर दिशेनं फिरतंय आणि बाण मात्र घटीवर दिशेनं म्हणजे घड्याळाच्या काट्याच्या दिशेनं फिरतोय. मग या ठिकाणी बघा, हे चिन्ह प्रतिघटीवर दिशेनं म्हणजे याची दिशा अशी होईल. या ठिकाणी बाण घटीवर दिशेनं म्हणजे बाणाची दिशा अशी होईल. या ठिकाणी पुन्हा बाणाची दिशा अशी होईल. म्हणजे आपलं उत्तर असेल पर्याय क्रमांक तीन. चिन्ह मालिकेतील दुसरा नमुना उदाहरण आपण बघूया. या ठिकाणी चिन्हांची मालिका दिलेली आहे आणि आपण जर काळजीपूर्वक निरीक्षण केलं तर एकाएक जे चिन्ह आहे ते चिन्ह एकमेकांच्या आरशातील प्रतिमा आहेत. बघा, आरशातील प्रतिमा एकाएक चिन्हांच्या आहेत. आता या ठिकाणी या चिन्हाची आरशातील प्रतिमा या ठिकाणी असेल ती अशी असेल. याची आरशातील प्रतिमा या ठिकाणी असेल अशी असेल. म्हणजे आपलं उत्तर असेल पर्याय क्रमांक चार. आता आपण चिन्हांच्या लयबद्ध मांडणीतील तिसरं नमुना उदाहरण बघूया. या ठिकाणी चिन्ह मालिका दिलेली आहे. आपण जर काळजीपूर्वक निरीक्षण केलं तर आपल्या असं लक्षात येईल की या ठिकाणी गोल आणि त्रिकोण दिलेले आहेत. एकूण 20 चिन्ह दिलेले आहेत. आपण जर चार चार चिन्हांचे गट केले तर अशा प्रकारे ते गट होतील. आता निरीक्षण करा की या ठिकाणी गोलाची संख्या पुढच्या गटांमध्ये कमी कमी होते तर त्रिकोणांची संख्या पुढच्या पुढच्या गटांमध्ये वाढत जाते. म्हणजे बघा, या ठिकाणी एक त्रिकोण आहे, या ठिकाणी दोन त्रिकोण असतील, या ठिकाणी तीन त्रिकोण असतील, या ठिकाणी चार त्रिकोण असतील. या ठिकाणी चार गोल आहेत, तिथं तीन गोल आहेत, दोन गोल आहेत, एक गोल आहे आणि शून्य गोल आहे. म्हणजेच या प्रश्नचिन्हाच्या जागी गोल असेल, या प्रश्नचिन्हाच्या जागी या ठिकाणी दोन त्रिकोण असल्यामुळे त्रिकोण असेल, इथे देखील त्रिकोण असेल, इथे देखील त्रिकोण असेल. म्हणजे यात होतंय काय की गोलांची संख्या एक एक न कमी होते आणि त्रिकोणांची संख्या एक एक न वाढत जाते. म्हणजे आपलं उत्तर असेल पर्याय क्रमांक एक.